झाले माय तांदूळ एकदाच निसून. बकुळा झाले का तांदूळ निसायचे? हो, ही कुकर घे आणि 3 शिट्ट्या चांगल्या दे आणि चांगले गाळ होऊ तर शिट्ट्या चांगल्या देऊन शिजवून ठेव. मी आले शेतातून तोवर. हो हो हा सांगितलेलं ऐकलं का? हो ऐकलं ऐकलं. हा. 3 शिट्ट्या दे. हा 3 शिट्ट्या दे बघ. कसं करतात हे? हा निघालं भात. आता हे झाकून लावायचं. गेलं गेलं लागलं आता. सासू म्हणली 3 शिट्ट्या दे. हा हे लागलं. आता पहिली शिट्टी. एक शिट्टी झाली. आता दुसरी. ओके. आता ही तिसरी शिट्टी. हा आता सासूबाईने दिलेलं काम मी पार पाडलं. कुकरला 3 शिट्ट्या दिल्या. त्याच्यातला भात शिजला असेल. आता सासूबाई येते आणि खाती. तिची ती बघून घेईल आता कशी का लागे ना खिचडी. चला कधी येते की. हो आली आली. या सासूबाई बसा. शिजले का भात? आण ताटली वाढ हो मला. हो आणते. तुम्ही बसा. हो वाडा. अरे देवा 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 देवा. आला माय लवकर ग. बघा सासूबाई घ्या. वाढ वाढ. सासूबाई मी पहिल्यांदा बनवले बरं का खिचडी. माय गार्डनच लागायला लागले. कवा तरी बनविलीच गेल्या गेल्या. तुम्ही गेले गेलं बनवलं ते बघा सांगितलं होते पळी चमचा काय आणला नाहीस का? विसरलं. थांबा आणते. काय बाई पुरीनं तांदूळ कशाच्या शिट्ट्या दिल्यात गे माय. काय करावं माय आता ह्या पुरीला. निवळ एवढी अडाणी सून माझ्या नशिबाला घातली गे माय. तांदूळ कसे तसेच आहेत का? कशाच्या शिट्ट्या दिल्यास? कशानं दिल्या शिट्ट्या? तुम्हीच म्हणलो की तांदूळ त्याचे टाकून 3 शिट्ट्या दे. मग शिट्ट्या कुकर मध्ये ठेवायचं, चुलीवर ठेवायचं, अगर गॅसवर ठेवायचं का? असल्या शिट्ट्या असतात. आता खा गे माय मला कटाळा आला गे माय. आता मग लय भूक लागली गे माय. आता मी मरत येऊ. मला शुगर आधीच वाढलंय आणि ही सुनी एक असली माय कुदन का मुदाम करतीस ग? मुदामच करतीस तू. नाही हा तुम्ही म्हणलो 3 शिट्ट्या दे. आता ही काम करून आली सासू. कसल्या शिट्ट्या असतात का? होय मग काय येडी आहेस ग तू? हा अगं आताच्या पुरी येड्या हाडाने नाहीतच ग. मला भूक लागली आता काय खाऊ ग? खाऊ का तांदूळ आता? सासूबाई चमचा घाल माझ्या नाकात आता. भात तर शिजवला नाहीस. सासूबाई मला बोलायचं नाही जास्तीचं. तुम्ही म्हणलं ना 3 शिट्ट्या दे. मी दिलं 3 शिट्ट्या. कशाने शिट्ट्या दिल्यास? कशाने दिल्यास ग शिट्ट्या? तुझ्या बापाने दिल्या का तोंडाने शिट्ट्या? शिकवल्या का नाही स्वयंपाक माईनं कधी? नाही शिकवला. नाही शिकवलं मग शेतातला बी आहे ना. आणि दचकतीच अजून माझ्या बोलण्याला. काय करू मग? भीती वाटते तुमची मला. भीती वाटते तर उठते कर तांदूळ. आता मी मेली की उपाशी शुगर आहे मला. मग मला शिकवा की स्वयंपाक माझ्या स्वयंपाक शिकवलाय मायनं शिकेल नाही का स्वयंपाक? होय नाही शिकवला. हा? बरं आता दगड आणून तुला गे माय एवढा मोठा माझ्या नशिबाला. मग तुम्ही त्याला भांडा की माझ्या नवऱ्याला. नवऱ्याला काय भांडायचं? ती करतो का स्वयंपाक आता? नाही मी करते स्वयंपाक. राहू दे. रानातलं बी करते घरचं बी करते. तू आहे तर खा. बरोबर. एकच लावीन हा केल्यावर तोंडानं का? आता येऊ द्या. त्यांना आलं सांगते. काय सांगतेस ग? मला भूक लागली ही घेते तांदूळ जळ तिकडं. त्याला ना आपण दोघी जण करू. मला नाही करणं होत. माझा गाय माझा जीव गेला गाय माय. जा गाय माय तिकडे. मला तुझं बघू सुद्धा वाटत नाही गाय तोंड. जा तिकडे. असले कसं सासू आहे की. हा तू लय सून चांगली आहेस. हा तू पुढे बोलू नको बघ. हा नाही तर पुढे बोलायचं नाही. तू स्वयंपाक करायचा बघ आधी. स्वयंपाक करायचा बघ. मला भूक लागली. मला शिकवा मग स्वयंपाक. मला शिकवीन होत नाही तर मग रानातलं बघू का तुला स्वयंपाक करायचं शिकवू? ते मोबाईल कोणत्या आणायचं. पुरी अडाणी आहेत का? ते मोबाईल द्या इकडे. काय त्याच्यावर शिजवितीस का तांदूळ हो. आता? त्याच्यामध्ये तोंडानं शेट्या दे कुठं काय कर. असली सून कुठं बघितली नव्हती ग माय मी. आताच्या पोरी जरा सुद्धा अडाणी नाही की ग. तू लईच अडाणी. मुद्दाम सासूला करायली तू मुद्दाम. नाही हो सासूबाई मला खरंच शिकवला नाही स्वयंपाक हा, कोणी. गोड बोलून तेवढी काम सारी तीच मग चला की. माहितीच असते. सासू तन करती जाती. मग कशाला करता मग तंतन? कशाला करतो मग असे तांदूळ आहेत का? होय ग नाही. असे तांदूळ शिजित का ग? नाही तुम्ही म्हणलं ना 3 शिट्ट्या दे. मी दिले 3 दिल्या तोंडानं. हो. तोंडानं तुझ्या बापानं का माईनं केलं तसे कुकर मध्ये? होय